कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेड येथील मुंबई गोवा महामार्गावर कळंबणी येथील कामाक्षी पेट्रोल पंपासमोर दुपारी आज 12 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला। मुंबईहून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या इर्टिगा कारला पाठीमागून भरधाव वेगात असलेल्या दुचाकीने जोरदार धडक दिली। या अपघातामध्ये दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झालेले आहेत। या अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज संस्थेच्या रुग्णवाहिकेने तात्काळ धाव घेतली आणि जखमींना तत्काळ उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले। या अपघातामध्ये वाहनांचं दोनही नुकसान झालेलं आहे। यावेळी स्थानिक नागरिकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतलाय। प्राथमिकदृष्ट्या दुचाकी स्वारानं कारला पाठीमागून धडक दिल्याचं पाहायला मिळतंय। या अपघातामुळे काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली होती। सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी। बस